बॅक टू माय चॅनल टेक 2. मी अनबॉक्स करते लाईक माहिती नाही मला पण काय तर पण तोच केलं पण ओके खोललं आहे हसून दे. Look at the sound of it. Like सुकले पण नाही माझ्या ना चिपकवून दाबावं लागते. Guys, I just had 2 is on my one video. Like very पण मी guys मी दुसरं मागवलं ना. हो काय guys मी दुसरा मागवलेला. डिझाईन दुसरी मागवलेली आणि दुसरा आला दुसरा. मीशोवरूनच मागवलं लाईक नाही. बाहेरून दाबते तरी ते आतून निघतं सगळं. जाऊ द्या पहिले ओके जाऊ द्या आपण पहिले अनबॉक्स करूया. आय हॅव माझी नख करणातनं निघालं बरं झालं. ओके मला नाही माहिती कसं खोडायचं गाईज. हां ओके पासवर्ड नो मी नाही सांगणार तुम्हाला माझा पासवर्ड काय मला माहिती झालं. पहिले पासवर्डचं स्टिकर काढतं निघत नाही काहीच पासवर्ड. ओके काही जणांना काही माहीत नसते ना की मला पण नव्हतं माहिती की याचं लॉक कसं खोलायचं. मला पण नाही नव्हतं माहिती. माझ्याकडं फ्रेंडकडं होतं सेम नाही पण असं त्याच्यासारखी सेम डिझाईन मागवली होती पण आली वेगळी. काय करायचं आता जाऊ द्या एस्थेटिक फोम असं आधी सांगते. आता हा ॲरो दिसतोय ॲरो एकदम छोटंसं नसेल दिसत तर गाईज इथे एक ॲरो असतो या साईडला. पहिले तुमचा पासवर्ड टाका तिथे. माझा पासवर्ड टाकला मी. मग टाकल्यानंतर काय करायचं असतं माहिती आहे. पटकन असं साईडला असं सांगितलं होतं माझ्या फ्रेंडनी. होत नाही. ओके 3, 2, 1 गो. खुल्ला ये. पहिले सगळे बटन्स दाबून बघूया आपण गाईज. पहिला बटन ओके हातात दाखवते. पहिला बटन इथं. दुसरा बटन ओ माय गॉड. आणि तिसरा बटन कुठला तरी बटन दाबला नाही मला वाटतं असं. मला इरेजर नाही भेटलं याच्यासोबत भेटतं ते इरेजर म्हणजे सगळं धोकेबाज मागे आहे का बघूया आपण. परत स्टिकर पण माझा वेगळा असा वाकडा लावला गाईज. Why does this happen only to me? Like why does this happen to me? Only me. I hate this when this happens to me. पासवर्ड टाकला. शपथ मागचं काय दुसरा पासवर्ड आहे का मागचा निघा. नाही भेटला मला काय. तू भेटतो तू नाही भेटलं काहीतरी भेटतंय त्यासोबत. नाही भेटलं काय बॉक्स मध्ये का बघतोय. जाऊन नाही काय त्याचं काय. ओके कार्ड भेटलाय. व्हिडिओ मध्ये करतात ना दुसरी आवाज. ओके हे काय थँक्यू
Okay, thank you for your purchase and support our. We hope we have earned 5 stars today. Stars. No, I will not follow it. Never. I will do a 0 star. Yes, why not? Let's go and get a marker. But not now. Because I am haunted. So, oh my Shabbat. And